Welcome back to the next lesson of 11th accountancy chapter first. In last lecture we learned the capital, drawings, bad debts, debtor and creditor. After that next concept is expenditure. So we all know that for running the businessman have to spend some money on business activities. Just like I want to give the lecture, so I spend the money on this blackboard, this pen and duster. I spend the money on the mic or mobile or camera. So that's like that businessmen have to spend some money for running or for getting future benefit from the business. So the spending of the amount is known as expenditure. Any amount spent by the business for any consideration received is called as expenditure. For getting benefit, he have to spend some money now. So after that he can get the benefit in future or nearby time. आत्ता जर यांनी बिझनेसमधनं काही पैसा खर्च केला तर तो व्यवसाय चालवण्यासाठी आणि तो व्यवसाय चालल्यानंतर किंवा व्यवसायाची ॲक्टिव्हिटीज रनिंग होण्यासाठी त्या एक्सपेंडिचरचा वापर होऊन त्याला भविष्यामध्ये याचा फायदा होत असतो. तो असा जो खर्च केलेला आहे त्या सर्व खर्चाला काय म्हटलं जातं? एक्सपेंडिचर. एनी अमाऊंट स्पेंड बाय द बिझनेस for any consideration received by the business. First expenditure which is very important is capital expenditure. As per the name, this expenditure is incurred to acquire fixed asset or to increase the value of fixed asset. आता हा ब्लॅकबोर्ड जो आहे, व्हाईट बोर्ड, हा फिक्स्ड असेट आहे. म्हणजे लेक्चर जिथं जिथं होईल तिथं बोर्ड हा लागतच असतो. त्यामुळं अशा पद्धतीनं ॲक्वायरिंगसाठी किंवा त्याची व्हॅल्यू वाढवण्यासाठी भविष्यात मी याच्याऐवजी डिजिटल बोर्ड वापरला तर काय झालं? आय इन्क्रीज द व्हॅल्यू ऑफ दी फिक्स्ड असेट. नाऊ आय ॲक्वायर द फिक्स्ड असेट इन द फॉर्म ऑफ व्हाईट बोर्ड. सो लाईक दॅट एनी एक्सपेंडिचर to acquire fixed asset or to increase the value of the business is known as capital expenditure. It gives the benefit for a long period and it's a non-recurring, it's in the form of non-recurring nature. याचा एक्सपेंडिचरचा केलेला जो खर्च आहे तो व्यावसायिकाला बरेच कालावधी याचा फायदा होत असतो. उदाहरणार्थ एखादी मशिनरी परचेस केली व्यवसायामध्ये, एखादं कॉम्प्युटर परचेस केलं, समजा वर्क फ्रॉम होम असेल, आता सगळ्यांना वर्क फ्रॉम होम मिळत आहे, त्यावेळी एखादी व्यक्ती जो लॅपटॉप घेत असते त्याचा फायदा त्याला काय होत असतो? लॉंग पिरियडसाठी होत असतो. तसंच व्यवसायामध्ये एखाद्यानं कॉल सेंटर सुरू केला असेल किंवा दुकानामध्ये कॉम्प्युटर बसवला असेल ज्याच्यावर बिलिंग होत असेल, मोठमोठ्या मॉलमध्ये दुकानामध्ये कॉम्प्युटर बसवला, तर अशा वेळी ह्या एक्सपेंडिचरचा खर्च जो केलेला आहे त्याच्यामुळं काय होतो? लॉंग पिरियडसाठी त्याचा फायदा होत असतो. एखाद्याचं सर्व्हिसिंगचं दुकान आहे तर त्यानं सर्व्हिसिंग चांगलं व्हावं म्हणून एक मशिनरी आणली ज्याच्यावर तो 10-15 वर्ष गाड्या सर्व्हिसिंग करत असेल, तर अशी परचेस ऑफ मशिनरी और परचेस ऑफ कॉम्प्युटर और एक्सटेन्शन ऑफ बिल्डिंग. एखाद्याची बिल्डिंग एक एवढी आहे समजा, त्यानं आणखीन एक मजला वाढवला आणि तिथं आपलं गोडाऊन केलं, तर इट इज इन द फॉर्म ऑफ एक्सटेन्शन ऑफ बिल्डिंग. सो ऑल दीज एक्सपेंडिचर टू ॲक्वायर फिक्स्ड asset or to increase value of fixed asset which gives the benefit for a long period of time, it is known as capital expenditure. It is in the form of purchase of machinery, extension of building or purchase of computer.
द मेन इम्पॉर्टंट और मेन थिंग इज असा जो खर्च आहे ज्याच्यामुळं फिक्स्ड असेट घेतली जाते किंवा त्याची व्हॅल्यू वाढवली जाते, अशा सगळा खर्चाने ज्याचा फायदा आपल्याला लॉंग पिरियडसाठी होत असतो त्या खर्चाला कॅपिटल एक्सपेंडिचर असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज रिव्हेन्यू एक्सपेंडिचर. इट इज एक्सपेंडिचर फ्रॉम विच नो फ्युचर बेनिफिट इज एक्सपेक्टेड. याच्यासारखं याचा फ्युचरमध्ये मोठा फायदा होईल असं नाही, बट हॅविंग इमिजिएट और शॉर्ट बेनिफिट मे बी लेस दॅन 1 year इज एक्सपेक्टेड. 1 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी याचा फायदा, या खर्चाचा उपयोग व्यवसाय चालवण्यासाठी होऊ शकतो, त्या खर्चाला काय म्हटलं जातं, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. सो इट गिव्स द बेनिफिट फॉर अ शॉर्ट पिरियड लेस दॅन 1 year. उदाहरणार्थ दुकान गाळा घेतल्यानंतर त्याचा दिलेला रेंट, एखादा कर्मचारी 1 वर्ष काम करत असेल त्याच्या दिलेला पगार, हमालाला वस्तू गोडाऊनपासून दुकानापर्यंत आणण्यासाठी दिलेले खर्च, असे जे खर्च आहेत हे याचा फायदा 10-15 वर्षासाठी होत नाही तर 1 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी होतो, म्हणून त्याला काय म्हटलं जातं, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. आणि याच्यामुळं व्यवसायाची प्रॉफिट अर्निंग कॅपॅसिटी वाढत नाही. नॉर्मल डे टू डे व्यवसायातील ऑपरेशन्स करण्यासाठी, व्यवसाय रेग्युलर रुटीनला दृष्ट्या चालवण्यासाठी हा खर्च उपयोगी पडत असतो, म्हणून त्याला काय म्हटलं जातं, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. इट अपियर्स ऑन दी डेबिट साईड ऑफ, इथे येते ते ट्रेडिंग अकाउंट और प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. हा ट्रेडिंग अकाउंटच्या किंवा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला दाखवलेला जाणारा खर्च आहे. उदाहरणार्थ रेंट, सॅलरी किंवा वेजेस हे कुठं दाखवतो आपण, ट्रेडिंग किंवा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला. रेंट दाखवायचा असेल, सॅलरी दाखवायचा असेल तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला, आणि वेजेस असेल तर ट्रेडिंग अकाउंटला. म्हणजे हे जे आहेत या गोष्टीमुळं 1 वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये याचा फायदा होत असतो. आणि त्याच्यानंतर आहे थर्ड पार्ट इज द डिफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. द बेनिफिट नॉट एक्झॉस्टेड विदिन 1 year. Revenue expenditure gives the benefit within 1 year, but deferred revenue expenditure is not gives the benefit within 1 year. So that's why it's called as deferred revenue expenditure, because these expenses are not surely gives benefit within 1 year. So that's why it's called as deferred revenue expenditure. Like examples of heavy expenditure on advertising. While watching the advertising, people get attracted to the business and purchase the products is not happen within a year. Or there are some cases pending in the court for which businessman spends expenses in the form of legal expenses. So it's also not given benefit within a year. So that's why these expenses are called as deferred revenue expenditure. So it is written off over the number of years because it is not related within, or it is not given any benefit within a year. So whenever these expenses happen, we written off over the number of years, because you all know that legal matters are not solved within a year. So that's why it is called as deferred revenue expenditure. And unwritten amount is shown on the asset side of balance sheet, and the written amount is shown on the profit and loss account debit side. So these are the main 3 expenses that businessmen have to pay or businessmen have to spend. Spending money, this is called as expenditure. First is a capital, second is revenue, and third is a deferred revenue expenditure. In capital expenditure, businessman acquires
fixed asset or increase the value or capacity of the fixed asset, which gives long term benefit to the business, which helps to run the business efficiently. Revenue expenditure is given benefit for a short period and which is as per expected in 1 year, and the deferred revenue expenditure is like the benefit not exhausted within 1 year, but it is written off over number of years, so that's why it's called as deferred revenue expenditure. So these are the main expenditures which businessmen have to spend for running or for getting benefit इन फ्युचर फ्रॉम दी बिझनेस. हे खर्च केल्याशिवाय आत्ता काहीतरी पेरल्याशिवाय भविष्यात काही उगवत नाही. तसंच आहे की आत्ता हे खर्च केले नाहीत व्यावसायिकांनी तर व्यवसायाला भविष्यातून कोणतेही फायदे व्यावसायिकाला होणार नाहीत. त्यामुळे असे सगळे खर्च जे आहेत त्याची विभागणी कशी करायची आणि ते कोणत्या ठिकाणी लिहायचे, ट्रेडिंग अकाउंट असेल, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल किंवा बॅलन्स शीट असेल, अशा ठिकाणी कसे लिहायचे याचे 3 फॉर्म: डिफर्ड कॅपिटल एक्सपेंडिचर, रेव्हेन्यू आणि डिफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. सो थँक यू फॉर सबस्क्रायबिंग अँड लर्निंग द accountancy from me. Have a nice day.